इतली साईज आहे देखो बा एक केवढो हा मोठी एक मोठो आणि एक छोटो कसं ह्या लावता बाबा कडक साईज एकदम तेंगे केवढे आहेत बाबा हो बघ केवढं का बांधतंय ही भारीच साईज आहे ना एक डेंगू नाही म्हटलंस तरी पाव किलोचो हा हा ना एक मोठो पण तरी अर्धा किलोची असा आरामात अर्धा किलो आरामात होतली एक डेंगूच बघ केवढो हा आणि 4 बोटा राहतात त्या डेंग्या दिसले 4 बोटा एवढे डेंगू हा कडक एकदम कडक पहिलंच गावलं ना एवढं मोठं पीस एवढं डेंगू मोठं असतं ना आरामात भारी वाटणार असतं ती लहान एक लहान आणि एक मोठं